या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। डीएड प्रश्नाबाबत केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एकत्रित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली। कणकवली फोंडाघाट इथं बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखला। 12 जनावरांसह टेम्पो ताब्यात घेण्यात आला। जेलच्या भीतीने एकनाथ शिंदे भाजपबरोबर गेले, मग पेंग्विन आणि उद्धव ठाकरे दिशा सालियांच्या केसच्या भीतीने कोणाकोणाचे हातपाय पकडले हा गौप्यस्फोट लवकरच करावा लागेल असं ट्विट नितेश राणेंनी केलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात येते। 13, 14, 15 एप्रिलला तुरळक ठिकाणी गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। तहसीलदार राजाराम म्हात्रे यांची रत्नागिरी तहसीलदारपदी नियुक्ती झाली आहे। वर्षा झालटे यांची मालवण तहसीलदारपदी नियुक्ती झाली आहे। वेंगुर्ले मालवण सागरी मार्गावर परुळे बादघाटी उतारावर डंपरला साईड देताना चिरे वाहतूक करणारा दुसरा डंपर घरावर कलंडला, मात्र डंपर घराच्या भिंतींना जाऊन अडकल्याने डंपर चालकाचे प्राण वाचले। राजवाड्यासमोरील तलावाचा कोसळलेला कठडा दुरुस्त करण्यासाठी 91 लाख मंजूर करण्यात आले, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अनामिका चव्हाण यांनी दिली आहे। नरडवे गावठणवाडी येथील अर्निका अनिल कांदळगावकर ही 18 वर्षीय युवती 11 एप्रिलला राहत्या घरातून बेपत्ता झाली। याबाबत अनिल चंद्रकांत कांदळगावकर यांनी फिर्याद दिली आहे। नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती। यातील आरोपी जयेश पुजारी उर्फ शाकिरचे संबंध लष्कर-ए-तोयबाशी असल्याचं समोर आलंय। उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होणं अशक्य आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय। अजित पवार हे माझ्या पक्षात आले तर आनंदच होईल, आम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर त्यांना देऊ अशी ऑफर रामदास आठवलेंनी दिली आहे। 2014 साली शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर एकनाथ शिंदे नाराज होते, त्यावेळी ते बंडाच्या पावित्र्यात होते असा गौप्यस्फोट प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी त्यांच्या पुस्तकातून केला। विधवाऐवजी गंगा भागीरथी असा शब्द वापरण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाहीये असं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्पष्ट केलंय। कोणताही निर्णय किंवा GR निघाला नसल्याचं स्पष्टीकरण मंगल प्रभात लोढा यांनी दिलंय। लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर 11,000 चौरस फूट जागेवर 18,000 वह्यांचा वापर करत बाबासाहेबांचे भव्य दिव्य चित्र साकारण्यात आलंय। आता पंतप्रधान पीक विम्याबाबत केवळ 1 रुपयांमध्ये आपण विमा देत आहोत अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे। घटस्फोटित किंवा अविवाहित नोकरी करणारी महिला बाल न्याय कायदा 2015 नुसार दत्तक घेण्यास पात्र आहेत असं मुंबई उच्च न्यायालयाने एका याचिकेवरील सुनावणीवेळी स्पष्ट केलं। पंकजा मुंडे यांच्या ताब्यात असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यावर GST विभागाने छापा टाकलाय। GST थकवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे। मुंबई ते गोव्यातील मडगाव दरम्यान धावणाऱ्या तेजस एक्सप्रेसमध्ये 14 एप्रिल पासून मोठा बदल होणार आहे। शुक्रवारपासून या ट्रेनला आणखीन एका विजडोम कोच जोडण्यात येणार आहे। राज्यातील 55 नद्या आणि नदीपात्रे प्रदूषित असल्याचं समोर आलंय। पंचगंगा, गोदावरी, मिठी, मुठा, भीमा या नद्यांचा यात समावेश आहे। पृथ्वी शॉनं सेल्फी देण्यास नकार दिल्याने भोजपुरी अभिनेत्री सपना गिल आणि त्याचे मित्र क्रिकेटपटू सोबत भिडले होते। मुंबई उच्च न्यायालयाने क्रिकेटर पृथ्वी शॉ सह इतर संबंधितांना नोटीस पाठवली असून त्यांना आपलं उत्तर दाखल करण्याचे निर्देश दिले। गुजरातमध्ये भाजपने कामगिरी असमाधानकारक नसलेल्या आमदारांचा पत्ता कट केलाय। आता कर्नाटक विधानसभा निवडणुकीवेळी 18 आमदारांना तिकीट नाकारून भाजपने गुजरात पॅटर्न कर्नाटकमध्ये राबवलाय। राहुल गांधींविरोधात नव्यानं मानहानीची तक्रार दाखल करण्यात आली आहे। सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी राहुल यांच्या विरोधात मानहानीची तक्रार दाखल केली आहे। ईडीकडून BBC वृत्तसंस्थेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। 2 महिन्यांपूर्वी दिल्ली आणि मुंबईमधील कार्यालयांवर छापे टाकण्यात आले। आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री YS जगनमोहन रेड्डी यांचं पोस्टर फाडल्याप्रकरणी कुत्र्याविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे। हे पोस्टर कुत्र्यानं फाडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता। इटलीतील पोच्चोली बंदर भागात पुरातत्व शास्त्रज्ञांना पाण्याखाली प्राचीन मंदिराचे अवशेष सापडलेत। नबातियन संस्कृतीशी संबंधित मंदिराचे हे अवशेष आहेत। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।